नमस्कार मित्रांनो, आस्था संजीवनी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पटकन उचकी थांबवण्याचे काही सोपे व घरगुती उपाय. पण या अगोदर या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब या लाल बटनाला क्लिक करा व जवळच असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. उचकी येणं ही एक साधारण बाब आहे. उचकी आल्यानंतर आपण अनेक उपाय करतो. काही वेळेस उचकी थांबते तर काही वेळेस थांबत नाही. कित्येकदा उचकी लागल्यास आपण लगेचच पाणी पितो. उचकी येण्याची अनेक कारणे असतात. लागोपाठ उचकी येणे हा एक प्रकारचा आजार आहे. उचकी लागल्यावर आपण खूप अस्वस्थ होतो. उचकी रोखणे खूप अवघड होऊन जाते. असे मानले जाते की ड्रायफ्रामची मसल्स अचानक आकुंचन पावल्याने उचकी लागण्याची स्थिती निर्माण होते. म्हणून उचकी लागूच नये किंवा लागलेली उचकी थांबवण्यासाठी हे उपाय नक्की करून पहा. पहिला उपाय, साखर. साखर ही आपल्या प्रत्येकाच्या घरात सहज उपलब्ध असते. त्यामुळे उचकी आल्यावर आपल्याला हा साखरेचा उपाय सहज करता येईल. उचकी आल्यावर त्वरित 1 चमचा साखर खा. त्यामुळे थोड्याच वेळात तुमची उचकी थांबून जाईल. त्याचप्रमाणे साखरेच्या पाण्यात थोडं मीठ टाकल्यास व ते पाणी थोडं थोडं प्यायल्यास उचकी थोड्याच वेळात बंद होईल. दुसरा उपाय, लिंबू आणि मध. उचकी आल्यावर 1 चमचा लिंबूचा ताजा रस काढून घ्या व त्यात 1 चमचा मध टाका आणि या दोघांना मिक्स करून चाटण करा. हे चाटण घेतल्यानं उचकी नक्की बंद होईल. तिसरा उपाय, जेवण हळूहळू करा. अनेक वेळा आपण जेवण घाईघाईने करतो व यामुळेच आपल्याला उचकी लागते. जेवताना हळूहळू आणि चावून खा. असे केल्यास उचकी लागणारच नाही. चौथा उपाय, श्वास रोखून ठेवा. मित्रांनो, जर तुम्हाला उचकी लागली असेल तर एक लांब श्वास घ्या आणि काही सेकंद रोखून ठेवा. यामुळे फुफ्फुसात कार्बन डायऑक्साईड भरेल आणि डायफ्राम त्याला काढण्याचा प्रयत्न करेल व यामुळेच तुमची उचकी आपोआप बंद होईल. पाचवा उपाय, मीठ किंवा मिठाचे पाणी. हा उपाय तुम्हाला थोडा अवघड वगैरे वाटू शकतो. 1 चमचा मीठ तोंडात ठेवा. मीठ जास्त प्रमाणे घेताना उचकी थांबते. पण जर तुम्हाला मीठ आवडत नसेल तर तुम्ही मिठाचं पाणीसुद्धा घेऊ शकता व यामुळे तुमची उचकीची समस्या बंद होईल. सहावा आणि शेवटचा उपाय, उलटे अंक मोजा. मित्रांनो, तुम्हाला जर उचकी लागली आणि तुमच्या आसपास पाणी किंवा काहीच उपाय उपलब्ध नसतील तर उलटे अंक मोजा आणि अंक मोजताना श्वास रोखून धरल्यास अजून फायदा होऊ शकतो. यापैकी कोणताही उपाय वापरून आपण उचकी थांबवू शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास या व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. जवळच असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे यापुढेही तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.